लास्ट पॉइंट आता सिग्निफिकंट फिगरशी रिलेटेड, की जर एक्सपोनेन्शियल फॉर्म दिला असेल तर हे अगोदरचे पॉइंट्स जे पाहिले आपण ते अगोदरचे आपण कुठले पाहिले की नॉन झिरो नंबर असेल, सेकंड झिरो ऍड झाला आणि झिरो हा ऍड होत असताना हा जर झिरो ट्रेलिंग झिरोज असतील किंवा लिडिंग झिरोज असतील तो पॉइंट पाहिला. आणि त्यानंतर लास्ट पॉइंट आहे की जर एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये असेल. आता एक्सपोनेन्शियल फॉर्म म्हणजे कुठला फॉर्म की जर एखादा नंबर 10 टू द पॉवरच्या फॉर्म मध्ये आपण दिलेला असेल तर त्या केस मध्ये काय करावं लागतं. तर आपला रूल काय सांगतो, इन एक्सपोनेन्शियल नोटेशन न्यूमेरिकल पोर्शन गिव्स नंबर ऑफ सिग्निफिकंट फिगर. तर जेवढा न्यूमेरिकल पोर्शन असेल तेवढा न्यूमेरिकल पोर्शन म्हणजे असणारे सिग्निफिकंट नंबर. आता आपण या ठिकाणी एक एक्झाम्पल घेऊया. 6.12 into 10 to the power 5. आता या केस मध्ये एक्झाम्पल घेतलं 6.12 into 10 to the power 5. ह्यामध्ये हा जो झाला 10 to the power 5 हा झाला थोडक्यात एक्सपोनेन्शियल फॉर्म. याच्यामध्ये न्यूमेरिकल व्हॅल्यू कुठली आहे तर हा झाला नंबर. हा जो नंबर असणार आहे 6.12. मग तुम्हाला 6.12 चेक करायचं. मग 6.12 मध्ये 1 2 आणि 3 फर्स्ट सेकंड आणि थर्ड हे तीन डिजिट्स जे आहेत हे तीन डिजिट सिग्निफिकंट आहे. मग याच्यासाठी सिग्निफिकंट नंबर जो असणार तर सिग्निफिकंट नंबर असणार आहे 3. म्हणजे ज्यावेळेस एक्सपोनेन्शियल फॉर्म असेल एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये जेवढे डिजिट्स इथे दिसतात तेवढे सगळे डिजिट्स काय असतात एक्सपोनेन्शियल असतात. आपण जर सेकंड एक्झाम्पल घेतला तर ह्या केस मध्ये सेकंड एक्झाम्पल घेऊया. 2.03 into 10 to the power 5. आता 2.03 मध्ये हा 0 पॉइंट आणि नॉन झिरो किंवा दोन नॉन झिरो नंबरच्या मधला आहे. म्हणजे ह्या केस मध्ये हा सुद्धा सिग्निफिकंट आहे. मग 2.03 जे त्याच्यातले तिन्ही डिजिट्स काय असणार आहेत सिग्निफिकंट. 10 टू द पॉवर 5 जो आहे तर हा पोर्शन आपण कन्सिडर करत नाही. ज्यावेळेस हे सिग्निफिकंट फिगर्स आपल्याला कॅल्क्युलेट करायचे आहेत त्यावेळेस 10 टू द पॉवरचा जो नंबर असेल किंवा 10 टू द पॉवर पूर्ण फॅक्टर्स आपण कन्सिडर करत नसतो. मग याच्यामध्ये नंबर ऑफ सिग्निफिकंट फिगर सुद्धा किती असणार आहेत त्या सुद्धा असणार आहेत 3. बेसिकली ज्यावेळेस एक्सपोनेन्शियल फॉर्म लिहितो तर एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये तो जोही नंबर असेल ते सगळे आपल्याला सिग्निफिकंट कन्सिडर करावे लागत असतात. जर आपण लिहिलं असेल 6.00 into 10 to the power 3 6.00 into 10 to the power 3. आता याच्यातले जे झिरोज आहेत हे झिरो सुद्धा इथे सिग्निफिकंट आहेत. हे दोन्ही झिरो जे आहेत दोन्ही झिरोज ह्या केस मध्ये काय होणार तुमचे सिग्निफिकंट होणार आहेत. म्हणजे ह्या केस मध्ये सुद्धा सिग्निफिकंट फिगर्स जे आहेत हे असणार आहेत 3. तर हा पॉइंट झाला अबाउट सिग्निफिकंट फिगर्स. ह्या ठिकाणी सिग्निफिकंट फिगर्स जो आहे हा कम्प्लिटली एंड होतो. आता याच्याशी रिलेटेड आपण एक एक्सरसाइज घेऊ आणि त्या एक्सरसाइज मध्ये सगळे जे पॉइंट्स आहेत सगळे पॉइंट्स क्लिअर होतील की एक्झॅक्टली सिग्निफिकंट फिगर्स कशा असणार. तर आपण एक एक्सरसाइज किंवा काही एक्झाम्पल सॉल्व्ह करूयात प्रॅक्टिस. तर काही न्यूमेरिकल्स दिलेले आहेत आणि ह्या न्यूमेरिकल्स मध्ये आपल्याला सिग्निफिकंट फिगर्स जे आहेत त्या सिग्निफिकंट फिगर्स आपल्याला आयडेंटिफाय करायचे आहेत की किती सिग्निफिकंट डिजिट्स त्याच्यामध्ये प्रेझेंट आहेत. फर्स्ट एक्झाम्पल 6.2134. फर्स्ट एक्झाम्पल जे 6.2134. ह्या एक्झाम्पल मध्ये आता सगळे नॉन झिरो नंबर्स आहेत. म्हणजे आपला फर्स्ट रूल की सगळे जे सगळे नॉन झिरो नंबर आहेत आणि नॉन झिरो नंबर्स हे सिग्निफिकंट असतात. ऑल नॉन झिरो नंबर्स आर सिग्निफिकंट. म्हणजे यातले नंबर्स काउंट करा. म्हणजे यातले नंबर्स जर काउंट केले तर 5 आहेत 5 डिजिट्स आहेत. म्हणजे यातला सिग्निफिकंट फिगर जे आहेत तर सिग्निफिकंट फिगर्स असणार आहेत 5. सेकंड 2003. सेकंड नंबर आहे 2003. आता याच्यामध्ये झिरोज प्रेझेंट आहे बट दीज झिरोज आर इन बिटवीन नॉन झिरो नंबर. याच्यामध्ये 2 आणि 3 हे जे हे नॉन झिरो नंबर्स आहेत. 2 आणि 3 नॉन झिरो नंबर्स आणि यांच्या मधात इन बिटवीन झिरोज आर प्रेझेंट. त्यांच्या मधात जर झिरो प्रेझेंट असतील then those zeros are significant. त्या केस मध्ये ते झिरो जे आहेत ते झिरो काय असतात सिग्निफिकंट. मग ह्या केस मध्ये सिग्निफिकंट फिगर्स याच्यामध्ये आले 4. नेक्स्ट 0.1256. नेक्स्ट आहे 0.1256. 0.1256 मध्ये हा जो झिरो आहे हा आपण म्हणतो असतो लीडिंग झिरोज. हा जो झिरो आला हा लीडिंग आला. जो सुरुवातीला झिरो येत असतो जो सुरुवात करत असतो तो असतो लीडर. तर हा झाला लीडर त्याला आपण म्हणतो असतो लीडिंग झिरो. मग हा लीडिंग झिरो जे असतात ऑल द लीडिंग झिरोज आर नॉन सिग्निफिकंट. मग हा झिरो आपल्याला कन्सिडर करायचा नाही. मग आपल्याला एवढाच नंबर कन्सिडर करावा लागतो. म्हणजे याच्यामध्ये 1 2 5 6 हे नॉन झिरोज आहेत
आणि हे सगळे नॉन झिरोज काय तर सिग्निफिकंट. मग या केस मध्ये पुन्हा सिग्निफिकंट आले 4. नेक्स्ट 0.00234 याच्यामध्ये हे सगळेच्या सगळे झिरोज, ऑल झिरोज आर लीडिंग. सेम रूल होतो जो 4 साठी अप्लाय केलेला आहे. या केस मध्ये सुद्धा सगळे झिरो जे आहेत हे सगळे लीडिंग आहेत. मग त्या केस मुळे इथला जो नंबर असणार 234 हे तीनच डिजिट सिग्निफिकंट, म्हणून याचा आन्सर येईल 3. नेक्स्ट आहे 21.5100. आता या केस मध्ये 21.5100 मध्ये डेसिमल पॉइंट आलेला आहे. डेसिमल पॉइंट नंतर 2 झिरोज आहेत आणि ह्या केस मध्ये इथं 2 झिरोज आहेत. आता हे जे झिरोज आहेत त्याला आपण म्हणतो ट्रेलिंग झिरोज. हा जो पोर्शन हा झाला ट्रेलिंग आणि इथं जे होते हे होते लीडिंग. ट्रेलिंग आणि लीडिंग. आता हे ट्रेलिंग झिरो जे नंतर येतात ते ट्रेलिंग. तर ट्रेलिंग झिरो साठी 2 रूल होते. ते मे बी सिग्निफिकंट और मे नॉट बी सिग्निफिकंट. मग ह्या केस मध्ये डेसिमल पॉइंट नंतर जर झिरोज असतील तर ह्या केस मध्ये आपला डेसिमल पॉइंट आहे आणि डेसिमल पॉइंट नंतर जर झिरो झाले असतील तर ते झिरोज आर सिग्निफिकंट. मग ह्या केस मध्ये हे दोन्ही झिरो सिग्निफिकंट आहेत. मग 2 1 5 1 आणि 0 0 सगळेचे सगळे डिजिट्स काय झाले सिग्निफिकंट. मग याचा आन्सर असणार आहे 6. आता नेक्स्ट बघूया 7 नंबर. 7 नंबर मध्ये 2600 2600. ह्या केस मध्ये हा एक नंबर दिलेला आहे आणि हे जे झिरोज आहेत हे झिरोज पुन्हा ह्या केस मध्ये इथे ट्रेलिंग आहेत. हे झिरो जे आहेत हे पुन्हा आले आपले ट्रेलिंग आणि ट्रेलिंग साठी आपण सांगितलं की मे बी और मे नॉट बी सिग्निफिकंट. पण आता याच्यामध्ये डेसिमल पॉइंट नाहीये. मग हा डेसिमल पॉइंट नाही तर डेसिमल होता त्यामुळे ह्यांना व्हॅल्यू होती. ते तिथपर्यंत व्हॅल्यू मेजर करत होतं म्हणून सिग्निफिकंट. आता ह्या केस मध्ये ही व्हॅल्यू 2600 असू शकते किंवा 2601 असू शकते. म्हणजे लास्ट डिजिट जो आहे लास्ट झिरो जो आहे हा आपल्यासाठी सर्टन नाहीये. हा झाला अनसर्टन डिजिट. मग ह्या केस मध्ये हे जे झिरोज आहेत हे झिरोज नॉन सिग्निफिकंट असतात व ह्या ठिकाणी कुठलं युनिट सुद्धा दिलेलं नाहीये. त्यामुळे 2600 मध्ये हे जे 2 झिरोज आहेत हे 2 झिरोज नॉन सिग्निफिकंट असतील. मग उरलेले पॉइंट्स डिजिट्स कोणते आहेत 2 आणि 6. म्हणजे 2 आणि 6 जे आहेत हे झाले सिग्निफिकंट. मग यासाठीचा आन्सर जे असणार आहे 2. नेक्स्ट एक्झाम्पल 1500 kg. आता ह्या केस मध्ये आपल्याला युनिट जे हे युनिट प्रोव्हाइड केलं. इथं सुद्धा 15 नंतरचे 2 झिरो जे आहेत हे ट्रेलिंग झिरोज आहेत आणि युनिट या ठिकाणी दिलं. युनिट दिलं याचा अर्थ त्या ठिकाणची क्वांटिटी जी आहे ही मेजर्ड क्वांटिटी आहे आणि मेजर्ड क्वांटिटी जर असेल तर त्या केसेस मधले झिरोज हे सिग्निफिकंट कन्सिडर करावे लागतात. आता बेसिकली हे जे कन्सेप्ट्स आहेत ट्रेलिंग झिरोज कसे कन्सिडर करायचे तर डिफरंट बुक्स मध्ये डिफरंट वेगवेगळे लॉजिक दिलेले. मे बी मोस्ट ऑफ द टाइम्स 2600 चा जो रूल अप्लाय केलेला आपण हाच बऱ्याच ठिकाणी कन्सिडर केलेला आहे. हा केजीचा रूल जो आहे हा फार कमी बुक्स मध्ये आपल्याला प्रोव्हाइड केलेला आहे. त्या केस मध्ये हे दोन्ही झिरोज जे आहेत दोन्ही झिरोज जर नंबर नंतर युनिट आला असेल तर दोन्ही झिरोज हे सिग्निफिकंट असतात. म्हणून 1500 मध्ये सिग्निफिकंट फिगर्स किती झाल्या तर त्या झाल्या 4. नेक्स्ट आहे 13.00. आता 13.00 जो आहे तर याच्यामध्ये हे झिरोज सुद्धा पुन्हा झाले ट्रेलिंग झिरोज. महत्त्वाचं काय प्रत्येकामध्ये एक आपण डिफरन्स घेतलेला आहे. त्या ठिकाणी आपल्याला डेसिमल पॉइंट प्रोव्हाइड केला आणि डेसिमल पॉइंट जर असेल आणि डेसिमल पॉइंट नंतर जे झिरो येत असतील तर त्या केस मध्ये ह्या एक्झाम्पल साठी हे दोन्ही झिरो सिग्निफिकंट आहे. म्हणून या ठिकाणी सिग्निफिकंट फिगर्स जे आल्या ह्या आल्या 4. आता लास्ट आहे 2.60 into 10 to the power 10. आता हा जो नंबर आहे हा एक्सपोनेन्शियल फॉर्म झाला. हा झाला एक्सपोनेन्शियल फॉर्म म्हणजे लास्ट रीड केलेला आपण रूल. आणि एक्सपोनेन्शियल फॉर्म मध्ये जो पण नंबर असतो त्या नंबर मध्ये जेवढे डिजिट्स असतील तेवढे सगळे डिजिट्स काय असणार तर सिग्निफिकंट. मग याच्यामध्ये 3 डिजिट्स आहेत आणि तिन्हीच्या तिन्ही डिजिट्स जे असतात तर तिन्ही डिजिट्स असणार आहेत आपले सिग्निफिकंट. मग यासाठी असणार आहे 3 सिग्निफिकंट. बेसिकली कुठले रूल लक्षात ठेवायची गरज नाहीये. एक एक्सरसाइज तुम्ही अशी जर सॉल्व्ह केली आणि ते एक्सरसाइज तुम्ही क्लिअरली ऑब्झर्व केली तर ते रूल्स तुम्हाला प्रिपेअर करता येतील.
त्यामुळे एक्सरसाइज जे ते एक्सरसाइज एकदम व्यवस्थित बघून घ्या आणि त्यानुसार सॉल्व्ह करायला सुरुवात करा. काय झालं आपलं सिग्निफिकंट फिगर्स. नेक्स्ट पाहूत आपण राउंडिंग. नेक्स्ट आहे राउंडिंग ऑफ. आता राउंडिंग ऑफ एक्झॅक्टली काय असतं तर ज्यावेळेस आपण काही कॅल्क्युलेशन्स करत असतो, हे कॅल्क्युलेशन करत असताना एखादा मोठा नंबर आपल्याला मिळत असतो आणि ज्यावेळेस हा मोठा नंबर आपल्याला मिळत असतो त्या केसमध्ये आपण काय करतो की पर्टिक्युलर नंबर पर्यंतचेच डिजिट्स आपण कन्सिडर करतो, म्हणजे थोडक्यात आपण सिग्निफिकंट फिगर्स कन्सिडर करतो आणि बाकीचे जे नंबर्स आहेत आपण ते डिलीट करत असतो. मग त्या प्रोसेसला आपण म्हणत असतो राउंडिंग ऑफ. आता राउंडिंग ऑफ मध्ये काही रूल्स दिलेले आहेत. आता याच्यामध्ये राउंडिंग ऑफ तुम्हाला कोणत्या नंबर पर्यंत करायचे हे प्रॉब्लेम मध्ये सांगितलं जातं की राउंडिंग ऑफ अप टू द 4 डिजिट. म्हणजे आपल्याला 4 डिजिटच कन्सिडर करायचे, 4 नंतरचे जे डिजिट्स असतील ते आपण कन्सिडर करणार नाहीत. मग आता याच्याशी रिलेटेड काही रूल्स आहेत. हे बेसिक रूल्स काही जणांनी ऐकलेले पण असतील, पण ह्या नंतरचे काही रूल्स आहेत की जे तुम्ही सहसा ऐकलेले नाहीयेत. आता फर्स्ट की जो डिजिट आपल्याला ड्रॉप करायचा आहे, म्हणजे त्या पुढचे जे नंबर्स असणार आहेत ते नंबर्स जर आपण ड्रॉप करणार असतो तर त्यासाठीचा पहिला रूल की जो नंबर आपण ड्रॉप करणार आहे हा जर लेस दॅन 5 असेल, हा जर नंबर लेस दॅन 5 असेल तर आपल्याला ते पूर्ण नंबर ॲज इट इज ठेवायचा, रिमेन्स अनचेंज. ड्रॉप केल्यानंतर आपल्याला रिमेनिंग नंबर जो असेल तो रिमेनिंग नंबर ॲज इट इज ठेवायचा. त्याचं एक एक्झाम्पल घेऊयात की आपण एक्झाम्पल घेतलं 51.34321 हा नंबर आहे आणि ह्याला राउंड ऑफ करायचंय अप टू 4 डिजिट. 4 डिजिट म्हणल्यावर कोणते आले तर 5134 इतकाच नंबर आपल्याला पाहिजे. मग आपण कोणते डिजिट मायनस डिलीट करणार तर 3 to 1 हे आपण ड्रॉप करणार आहोत. मग आपल्याला 4 डिजिट पर्यंतच राउंड ऑफ करायचंय. मग आपला फिफ्थ प्लेसला जो डिजिट आहे तो आहे 3 आणि हा 3 लेस दॅन 5. जर इथला नंबर लेस दॅन 5 असेल तर रिमेनिंग नंबर अनचेंज ठेवायचा आहे. म्हणजे आपल्याला राउंड ऑफ केल्यानंतरचा आन्सर असणार आहे 51.34. हा जो नंबर असणार आहे तर हा आपला फायनल नंबर. मग आपण कन्सिडर करणार आहे 51.34. नेक्स्ट सांगितलं सेकंड रूल की जर नंबर ड्रॉप करणारा नंबर ग्रेटर दॅन 5 असेल तो जो रिमेनिंग नंबर असेल त्यामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये व्हॅल्यू 1 ने इन्क्रीज करायची. त्याच्या अगोदरचा जो प्रिसिडिंग डिजिट असेल तो डिजिटला आपल्याला 1 ने इन्क्रीज करायचे. मग याचं पण एक्झाम्पल घेऊयात, सेम एक्झाम्पल घेऊयात 51.3386. 51.3386 हा नंबर घेतलाय आणि ह्याला सुद्धा राउंड ऑफ अप टू 4 डिजिट करायचे. 4 डिजिट म्हणजे 51.33 पर्यंत 4 डिजिट होतात. मग फिफ्थ प्लेसला जो नंबर आहे, फिफ्थ प्लेसला प्रेझेंट असलेला नंबर आहे 8. हा जो नंबर आहे हा नंबर आहे ग्रेटर दॅन 5. मग ह्या केस मध्ये हा जो 8 आहे हा आपल्याला ड्रॉप करायचा आहे. मग हा ड्रॉप करत असताना हा 5 पेक्षा जर ग्रेटर असेल तर त्याच्या अगोदरचा जो नंबर असणार आहे त्याच्या अगोदरचा नंबर म्हणजे 3. त्याच्या अगोदरचा जो डिजिट आहे तो 3 हा 1 ने इन्क्रीज करायचा आहे. तो 1 ने इन्क्रीज केल्यावर आन्सर येणार 51.34. तर हा रूल्स झाले बेसिकली की जर नंबर लेस दॅन 5 किंवा ग्रेटर दॅन 5 असेल तर काय. पण नेक्स्ट रूल जे नेक्स्ट रूल आहे रिलेटेड टू की इफ द ड्रॉप फिगर और ड्रॉप नंबर और डिजिट इज 5. जर जो नंबर तुम्ही ड्रॉप करत आहेत हा ड्रॉप करणारा नंबर जर 5 असेल तर त्याच्यासाठी रूल्स काय असतील. त्याच्यासाठी 3 रूल्स आहेत. आता ते रूल्स आपण चेक. द नेक्स्ट रूल की जर जो डिजिट ड्रॉप करायचा हा डिजिट 5 असेल तर काय, तर त्याच्याशी रिलेटेड 3 रूल्स आहेत. तिन्ही रूल्स केअरफुली बघा. आता इफ डिजिट ड्रॉप इज 5, जो डिजिट ड्रॉप करतोय तो 5 आहे, फॉलो बाय हा महत्वाचा वर्ड आहे की फॉलो बाय की त्या डिजिटला फॉलो करणार कोण आहे, म्हणजे त्या डिजिट नंतर कोण येतं हा पण महत्वाचा फॅक्टर आहे. आता फर्स्ट केस फॉलो बाय नॉन झिरो डिजिट. जर आपल्याला एखाद्या फिगर मधला एखाद्या नंबर मधला 5 डिजिट ड्रॉप करायचा आहे आणि त्या 5 नंतर जो डिजिट प्रेझेंट आहे हा नॉन झिरो नंबर असेल
त्या डिजिट नंतर जो डिजिट प्रेझेंट आहे तो नॉन झिरो नंबर असेल तर त्या नंबरला त्याच्या अगोदरचा प्रिसिडिंग, हे सगळे रूल्स जे आहेत हे प्रिसिडिंग साठी आहेत, तर त्याच्या अगोदरचा जो डिजिट असेल तो आपल्याला इन्क्रीज बाय 1 करायचा आहे. आता याचं एक एक्झाम्पल घेऊयात. हे जे एक्झाम्पल आहे, हे एक्झाम्पल मध्ये नंबर दिलेला आहे 5.6751 आणि आपल्याला 3 डिजिट पर्यंत राऊंड ऑफ करायचं आहे. आपल्याला राऊंड ऑफ करायचे 3 डिजिट पर्यंत. पण 3 डिजिट पर्यंत राऊंड ऑफ करत असताना नंबर होईल 5.67. नंबर होईल 5.67. 5 जो आहे हा आपण ड्रॉप करणार. ह्या 5 ला फॉलो कोणी केलंय? 5 नंतर कोण आहे? तो 1. आणि 1 कसा आहे तर नॉन झिरो नंबर आहे. 1 जो आहे हा 1 नॉन झिरो आहे. म्हणजे रूल फॉलो बाय नॉन झिरो. जर फॉलो बाय नॉन झिरो असेल तर इन्क्रीज बाय 1. मग प्रिसिडिंग पण कोणता वाढवायचा? प्रिसिडिंग. म्हणजे हा 7 प्रिसिडिंग आहे तर हा 7 इन्क्रीज बाय 1 करायचा आहे. मग नंबर होईल तुमचा 5.68. मग हा आपला फायनल आन्सर झाला. 5.68 जे ते राऊंड ऑफ 3 डिजिट पर्यंत केल्यानंतर नंबर होईल 5.68. आता सेकंड रूल की 5 फॉलो बाय 0. जर 5 नंतर एखादा 0 ऍड झाला असेल तर त्या केस मध्ये काय रूल होईल? आता याच्यामध्ये पुन्हा 2 केस आहेत की 0 नंतर जो नंबर येतोय जर 0 असेल. आता एक एक्झाम्पल घेऊयात की 4.450. 4.450 मध्ये आपल्याला 2 डिजिट्स पर्यंतच काय करायचं? राऊंड ऑफ करायचं. मग 2 डिजिट्स पर्यंत राऊंड ऑफ करायचं म्हणजे काय? 4.4. तर आपल्याला कोणता ड्रॉप करायचा? आपण ड्रॉप करायला 5. 5 ला ड्रॉप केल्यानंतर 5 ला फॉलो करणारा कोण आहे? तर 5 ला फॉलो करणारा आहे 0. आता हे रूल्स 0 साठी. मग ह्या केस मध्ये प्रिसिडिंग डिजिट कोण आहे? 4. हा डिजिट चेक करायचा की हा डिजिट ऑड आहे का इवन आहे. मग ह्या केस मध्ये 4 जो आहे 4 इवन नंबर आहे ज्याला आपण सम म्हणत असतो, सम आणि विषम. तर हा 4 जो आहे 4 इज इवन नंबर. मग ह्या केसेस मध्ये जर प्रिसिडिंग डिजिट हा जर इवन आला, इथं सुद्धा प्रिसिडिंग कन्सिडर केलं, इथं सुद्धा प्रिसिडिंग असणार आणि लास्टला सुद्धा आपल्याला प्रिसिडिंगच कन्सिडर करायचंय. मग हा जो 4 आहे प्रिसिडिंग हा अनचेंज राहील. अनचेंज म्हणजे तो जशाला तसा ठेवायचा आहे. मग आपला नंबर येईल 4.4. हे झालं त्याचं एक्झाम आन्सर. आता लास्ट की फॉलो बाय 0. 5 जो आहे हा 5 नंतर 0 त्याला फॉलो करतोय. पण 5 च्या अगोदरचा डिजिट म्हणजे प्रिसिडिंग डिजिट तो जर ऑड असेल तर त्या केस मध्ये आपल्याला प्रिसिडिंग डिजिट मध्ये एक इन्क्रीज करावा लागतो. इट इज इन्क्रीज बाय 1. याचं एक्झाम्पल आपण कन्सिडर केलं 5.750. ह्यामध्ये आपल्याला 2 डिजिट्स पर्यंतच राऊंड ऑफ करायचे. ह्या केस मध्ये आता 5 जो आहे हा 5 आपण ड्रॉप करतोय. 5 ला कोणी फॉलो केलं? तर 5 ला फॉलो केलं 0 ने. प्रिसिडिंग डिजिट म्हणजे 5 च्या अगोदर कोण आहे? तर 5 च्या अगोदर 7 आहे. हा 7 कसा आहे? तर 7 हे ऑड. पण तो जर ऑड नंबर असेल तर तो आपल्याला काय करायचा आहे? इन्क्रीज करायचा आहे. इन्क्रीज केल्यानंतर इथं होईल 5.8. ते हे रूल्स आहेत राऊंड ऑफ करण्यासाठीचे जे बेसिक रूल्स आहेत ते हे एवढे त्याचे बेसिक रूल्स आहेत. हे रूल्स कुठे यूज करावे लागतात? मोस्ट ऑफ द टाइम्स ज्या वेळेस एखादं आन्सर हे सेम फिगर मध्ये तुम्हाला दिलेलं असतं, म्हणजे 5.51, 5.512, 5.513 अशा टाइप मध्ये जर ऑप्शन आले तर त्यावेळेस आपल्याला राउंडिंग ऑफ चे रूल्स यूज करावे लागतात. ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन साठी. तिथपर्यंतचा बेसिक पॉईंट होता राउंडिंग ऑफ.